सिंधुदुर्ग जिल्ह्यात केक आणि बेकरीमध्ये नावारूपास आलेल्या आरबी केक्स अँड कॅफेच्या तिसऱ्या शाखेचं कणकवलीत दिमाखात ओपनिंग झालं। बाळकृष्ण पोवाडन यांच्या हस्ते फीत कापण्यात आली। आमदार नितेश राणे आणि नीलमताई राणे यांनी देखील याला खास भेट दिली। नेहमी ग्राहकांसाठी चांगले आणि दर्जेदार केक्स, बेकरी, कॅफे हाऊस उपलब्ध व्हावं यासाठी प्रथमतः रजित्रन कंटियन यांनी कणकवलीत प्रथम बेकरी अँड केक चालू केले। त्यानंतर बेकरी अँड स्वीट चालू केलं। आता केक आणि कॅफेची सुरुवात करून कणकवली वासियांना चांगले केक, कॅफे, चॉकलेट, आईस्क्रीम यासारखे खाद्यपदार्थ उपलब्ध करून दिले। कणकवलीकर देखील याला भरभरून प्रतिसाद देत आहेत। कणकवलीतल्या पटवर्धन चौकात याचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी बाळकृष्ण पोवाडन यांच्या हस्ते केक कापून याचा शुभारंभ झाला। आमदार नितेश राणे, सौ नीलमताई राणे यांनी देखील केक्स अँड कॅफे या दुकानाला भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। यावेळी शिमी रजित्रन कंटियन, रथीश कंटियन, रोनिक रजित्रन, मुकुंद किनाती, भाऊ गावडे, समीर नलावडे, राजू गव्हाणकर, गौरव गव्हाणकर, मिलिंद मिस्त्री, संदीप मिस्त्री, गणेश तळगावकर, प्रसाद अंधारी, राजू मानकर, विजय पारकर, हरीश उचले, प्रथमेश चव्हाण, अशोक पुजारी, सुशील पारकर, प्रद्युम्न मुंज, अनिकेत उचले आदींनी भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या।
पहिल्याच दिवशी या कॅफेत ग्राहकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. माझं नाव गौरी आहे. मी सुकावाड मालवणमधून आले. मी या आरबी केक बेकरीमध्ये आज केक घेतला आहे आणि आज माझा बर्थडे आहे, त्यामुळे मी इथे सेलिब्रेट करायला आले. कसं वाटलं सेलिब्रेट करताना? सेलिब्रेट खूप मस्त आणि खूप छान वाटतं. खरोखरच म्हणजे आरबी बेकरीने पहिली शाखा तिथे पहिल्या ह्याच्यात होती. त्यानंतर तिथे एक रेनोव्हेशन करून एक चांगलं दुकान हे केलं. त्यानंतर मी बाजूला नाक्यावरती एक दुसरी शाखा चालू केली आणि ती दुसरी शाखा चालू केल्यानंतर फक्त तिच्यात केक आणि बेकरीचेच प्रोडक्ट मिळत होते. पण त्याच्यानंतर त्यांनी अजून एक बाजूला हे करून एक कॅफे आणि केक याचं स्पेशल वेगळी शाखा चालू केली आहे. खरोखरच रजित्रन कांदिया आणि कणकवलीवासियांना वेगवेगळी चव देण्याचा प्रयत्न केला आणि हे खूपच छान. आज आपण कणकवलीवासियांसाठी आरबी केक्स अँड कॅफेचे उद्घाटन केलेलं आहे. गेली 54 वर्ष माझ्या वडिलांनी कणकवलीमधील नागरिकांसाठी सुरू केलेला बेकरी व्यवसाय. त्यानंतर आम्ही तिसरी ब्रांच सुरू केलेला आहे. कोणकोणते आईस्क्रीमचे पदार्थ आपल्याकडे? आईस्क्रीममध्ये बरेच आयटम आपण सुरू केलेला आहे. त्याच्यात फालुदा, कॉकटेल, फ्रूट सलाड, मॉकटेल, मोजितो आणि फ्रेश ज्यूसेस, लस्सी, सब बरेच प्रकार सुरू केलेला आहे. नवीन फ्लेवरचे केक्स आणि बर्गर, पिझ्झा, शॉवरमा सब वेगळे पदार्थ पण सुरू केलेला आहे. माझी बरीच माणसांनी माझ्याकडे येऊन भेट देऊन गेलेला आहे. निदेश सर आणि नीलम मॅडम आणि संदेश पारकर असा बरेच नेता लोक आपल्याकडे येऊन भेट देऊन गेलेला आहे. आभारी मानतो मी सगळ्यांना. आत्तापर्यंत मला कणकवलीवासियांकडनं भरभरून प्रेम मिळाला आहे. तसा इथं पुढे पण मला सगळ्यांचे प्रेम याद राहते एवढा माझे विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.